नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा। होळी सण स्वच्छतेचा, आनंदाचा आणि दुसऱ्या दिवशी होणारी रंगपंचमी म्हणजे अनेक रंगांची उधळण करणारा, तशीच तुम्हा सर्वांच्या जीवनात आनंदाची, उत्कर्षाची, भरभराटीची, आरोग्याची असे अनेक रंग तुमच्या जीवनात भरू देत आणि तुमचे जीवन सुखसमृद्धी होऊ दे अशी परमेश्वराची प्रार्थना। मित्रांनो, आपले सगळे सण किंवा रूढी परंपरा या पूर्वजांनी मोठ्या कल्पकतेने हे सुरू केलेलं आहे आणि सगळं निसर्गाशी एकरूप होऊन किंवा निसर्गाला त्याचं बाधा न आणता ते सगळे सण कसे साजरे होतील निसर्गाला अनुरूप असं। पण आता बऱ्याच सणात बघितलं तर इतके ते विचित्र पद्धतीने साजरे केले जातात, त्यात विकृती आली आहे। तर होळीचंच म्हटलं, त्याचं काय कारण असेल ते खूप चुकीचं म्हणता येणार नाही, पण जिवंत झाड तोडून ते उभं करून मग त्याच्या भोवताली ती होळी रचून होळी साजरी केली जाते, होळीला अग्नी दिला जातो। मग ते आपण खरं तर तुकारामाने सुद्धा म्हटलं आहे, वृक्षवल्ली आम्हास वगैरे वनाचार्य, ही वृक्षवल्ली आहे, ही आपल्या उपकार आहे, आपले उपकार करणारे आहेत ती सगळी वृक्षवल्ली, ती महत्त्वाची आहे, त्याचं रक्षण झालं पाहिजे। तर आपण त्या दिवशी नेमकी अनेक झाडं तोडली जातात, अर्थात वृक्ष तुटतात म्हणून ते चुकीचं वाटतं, कारण वृक्षाचे रक्षण केलं पाहिजे, वृक्ष वाचवली पाहिजेत, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे वाढवा, हे आपलं चालूच असतं, पण कोण ऐकत नाही। तर ही परंपरा काय मला कल्पना नाही, पण ते मोठी मोठी झाडं तोडणं चुकीचं वाटतं। त्याऐवजी जुनी लाकडं किंवा इतर काही वस्तू, शेण्या, बोऱ्या वगैरे असं ते एकत्र करून जर होळी केली तर ती अधिक बरोबर होईल असं वाटतं। किंवा दुसऱ्या दिवशी रंगपंचमी असते। आता आपण मुंबईसारख्या शहरात जेव्हा ट्रेनने वगैरे जातात लोक, तेव्हा काही झोपडपट्टीतून त्याच्यावर फुगे मारले जातात। आपण नंतर वृत्तपत्रात नेहमी वाचतो, एका तरुणीचा डोळा गेला किंवा आणखीन कोणाचा जीव गमावला, कोणी रेल्वेतून पडला, तर त्या फुग्यांमध्ये अगदी गटारातलं चिखल पाणी सगळं भरून ते मारलं जातं। ही होळी आहे का? ही रंगपंचमी आहे का? ही एक असुरी आनंद असतो, कोणाला तरी लागलं की वाईट वाटलं पाहिजे, तर ते हे जे अशी विकृती आली ती अगदीच वाईट आहे। तर ते तसं होता कामा नये हे सांगणारी कविता आहे। सण आनंदाने साजरे झाले पाहिजेत। सण होळीचा, आजची कविता आहे सण होळीचा स्वच्छतेचा। संदेश देई स्वच्छतेचा, संदेश देई स्वच्छतेचा, सण हा होळीचा। संदेश देई स्वच्छतेचा, सण हा होळीचा, नष्ट करा जुने जीर्ण, केरकचरा परिसराचा। आपण काय करतो? करीशी आपले जीवन वृक्ष, करीशी आपले जीवन वृक्ष, तोडून तू वृक्ष, करीशी आपले जीवन वृक्ष तोडून तू वृक्ष, ऱ्हास करीशी पर्यावरणाचा, का होशी भक्ष। करीशी आपले जीवन वृक्ष तोडून तू वृक्ष, ऱ्हास करीशी पर्यावरणाचा, का होशी भक्ष। का कोणाच्या अंगावर तू फेकून फुगा, क्षणात करशी जीवन त्याचे उद्ध्वस्त उगा। नको उडवू रंग रासायनिक, नको उडवू रंग रासायनिक, जे प्रकृतीशी हानिकारक। सण आनंदे करा साजरा, असू द्या पर्यावरणाला पूरक। विचार करा जीवजीवांचा, विचार करा जीवजीवांचा, द्वेष नको हो परस्परांचा। विचार करा जीवजीवांचा, द्वेष नको परस्परांचा, हर एक घटक तो महत्त्वाचा, सृष्टीतला हर एक घटक तो महत्त्वाचा, व्यवहार चालण्या
सृष्टीचा. माती, हवा, नदी, समुद्र, पाणी. माती, हवा, नदी, समुद्र, पाणी निसर्गाची अमूल्य देणी. माती, हवा, नदी, समुद्र म्हणजे पाणी निसर्गाची अमूल्य देणी. कररक्षण वापर जपुनी. कररक्षण वापर जपुनी. सुखी जीवना हा मंत्र ठेवा ध्यानी. सुखी जीवना हा मंत्र ठेवा ध्यानी. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली लाईक कमेंट करा, शेअर करा. कोणी चॅनलला नवे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता आपण परत भेटू येणाऱ्या 21 मार्चला. छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती आहे. तर त्या जयंती दिनी, शिवजयंती दिनी आपण एक शिवाजी महाराजांची कविता घेऊन परत भेटू. धन्यवाद.